गणित भाग 1 यामध्ये प्रकरण क्रमांक 4 गुणोत्तर व प्रमाण पहा. लेक्चर क्रमांक 3 मध्ये आज आपण सराव संच 4.1 मधील उदाहरण क्रमांक 3 ते 6 या उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. उदाहरण क्रमांक 3 पहा काय आहे. पुढील शतमाने संक्षिप्त रूपामध्ये लिहा. शतमाने, ठीक आहे. पहिला आहे 75 स्वल्पविराम 100. यांचं आपल्याला संक्षिप्त रूप काढायचं आहे. म्हणजे 75 100, 75 भागिले 100, 25 त्रिक 75 आणि 25 चौक 100. म्हणजे पहिलं उत्तर येणारे 3 4. त्यानंतर 44 100, 44 भागिले 100, 11 ने भाग लावला आपण, 11 चौक 44. त्यानंतर पहिल्यांदा आपण 2 ने भाग लावूयात. बेदुनी 4 आणि बेदुनी 4, समजा 22 येईल, बरोबर आहे. आणि 100चं निम्म किती येणार आहे? 2 ने भागल्यानंतर 50 येणार आहे. म्हणजे उत्तर आलं 22/50. त्यानंतर परत 2 ने भाग लावूयात आपण. बे एके बे आणि 50च्या निम्म किती येणार आहे? 25, म्हणजे 11/25. या पद्धतीने, किंवा 4 ने पण भाग लावू शकता तुम्ही डायरेक्ट. 4 एके 4, 4 एके 4 म्हणजे 11 आले. आणि 100ला 4 ने भागले, 4 2 8, 2 उरले, 4 पंचे 20. ठीक आहे. 2 ने भाग लावा किंवा 4 ने भाग लावा, जसं तुम्हाला येईल तसं. म्हणजे उत्तर येणार आहे 11/25. त्यानंतर पुढचं पहा. 6.25%. आता टक्के म्हटलं की आपण कसं म्हणतो? 100, बरोबर आहे. म्हणजे 6.25% म्हटलं की त्याचा छेद किती घ्यायचा? 100 घ्यायचा. आलं लक्षात? मग 6.25 भागिले 100 याला आपल्याला संक्षिप्त रूप द्यायचं आहे. आता हे 6.25 म्हणजे हे जे काही दशांश चिन्ह आहे हे आपण घालून टाकूयात. पहा किती घरं सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे, तर 1 आणि 2. 2 घरं सोडलेली आहेत, म्हणून एकावरती किती शून्य द्यायची? तर 2 शून्य द्यायची. म्हणजे हे दशांश चिन्ह आपल्याला काढून टाकायचं आहे. मग भागाकार करूयात आपण. दशांश चिन्ह काढून टाकले की काय होणार आहे? हे 6.25 च 625 होणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर या 100ला आहे तसंच हे 100, फक्त हे दोन घरं सोडलेली आहेत, म्हणून इथं एकावरती 2 शून्य दिले. म्हणजे कितीने भागावं लागणार आहे आपल्याला? इथे 100 ने भागावं लागणार आहे. ठीक आहे. मग आता पहा, 625 म्हणजेच काय? तर 25चा वर्ग आहे. इथं फोड केलेली आहे. 25 गुणिले 25 भागिले 100 गुणिले 100. भाग लावूयात आपण. 25 एके 25, 25 चौक 100. इथं पण तसंच 25 एके 25 आणि 25 चौक 100. म्हणजे वरती आलं 1 एकी 1 आणि खाली आलं 4 चौक 16. म्हणजे 1/16 एवढं याचं गुणोत्तर येणार आहे. त्यानंतर पुढचं पहा. 52 आणि 100. 52 भागिले 100. 13च्या पाड्यात 52 आहे. 13 चौक 52. किंवा 4 ने भाग लावूयात. इथं काय आता 13ला भाग जाणार नाही. जरी 13च्या पाड्यात 52 नसलं तरी 100ला 13 ने भाग जाणार नाही. मग 4 ने भाग जाऊ शकतो. किंवा तुम्हाला जर 4 ने नसेल भाग लावायचं तर तुम्ही 2 ने भाग लावू शकता. म्हणजे निम्म करायचं. 52ला 2 ने भागलं तर किती येणार आहे? वरती 26 येणार आहे, बरोबर आहे. आणि खाली किती येणार आहे? 50 येणार आहे. 100चं निम्म किती झालं? 50. आणि मग परत अजून 2 ने भाग लावा. परत 2 ने भाग लावलं की किती येणार आहे? 13. आणि खाली किती येणार आहे? 50च्या निम्म किती येणार आहे? 25. म्हणजे तेवढंच उत्तर येणार आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट 4 ने पण भाग लावू शकता. 4 एके 4, 1 उरले, 4 त्रिक 12, 13 येणार आहे. आणि 100ला 4 ने भागलं किती उत्तर येणार आहे? 25. 13/25. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा. 0.64%. मगाशी सांगितलं टक्के म्हणलं की किती? 100. म्हणजे त्याचा छेद 100 घ्यायचा. पण 0.64 भागिले किती येणार आहे? 100. आता परत पहा, इथं 2 घरं सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे. आपल्याला हे घर दशांश चिन्ह काढून टाकायचे. म्हणजे नुसतं काय होणार आहे? इथं 64 होणार आहे, बरोबर आहे. या 100ला 100 हे आहे तसंच लिहिलेलं आहे. आता 2 घरं सोडली म्हणून एकावर किती शून्य द्यायचे? 2. म्हणजे कितीने भागणार आहे आपण इथं? परत 100 ने. म्हणजे 64/100 गुणिले 100. परत 64 म्हणजे काय? तर फोड केलेली आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट इथं भागू शकता. इथं फोड करण्याची पण गरज नाही. तुम्ही इथं डायरेक्ट पण भागू शकता. इथं तुम्ही 4 ने पण भागू शकता. बरोबर आहे. 4 एके 4, समजा 64ला आपण 4 ने भागलं, 4 एके 4, 2 उरले, 4 सख्ख 24. म्हणजे वरती किती आलं? 5 16. परत इथं 4 ने भागू शकता. 4 दोन्ही 8, 8 2 उरले, 4 पंचे 20, 25 चौक 100, 25 आले. परत इथं 16 आणि परत 100ला तुम्ही 4 ने भागू शकता. 4 चौक 16, 16ला परत 4 ने भागलं तर उत्तर किती येणार आहे? 4 चौक 16 आणि परत खाली किती येणार आहे? 25.
या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. म्हणजे उत्तर आलं 4 भागिले 25 गुणिले 25. 25चा वर्ग किती? 625. उत्तर येणारे 4/625. किंवा काय केलं आहे पहा, अजून सोपं. 64 म्हणजेच 8 गुणिले 8 केलेलं आहे आणि भागिले 100 गुणिले 100. परत काय केलेलं आहे पहा, इथं 4 ने भाग लावलेला आहे. 4 2 8 आणि इथं येणारे 25. परत इथं 4 2 8 परत खाली येणारे 25. म्हणजे 4/625. या पद्धतीने हे गणित येणार आहे. त्यानंतर 4 नंबरचं उदाहरण पहा काय आहे. एक लहान घर 3 माणसे 8 दिवसांमध्ये बांधू शकतात. 3 माणसे 8 दिवसांमध्ये बांधू शकतात. तर तेच घर 6 दिवसांमध्ये बांधण्यास किती माणसे लागतील? एक तक्ता केलेला आहे. सुरुवातीलाच आपण समचलन आणि व्यस्त चलन हे पहिल्या लेक्चर मध्ये आपण पाहिलेले आहे पहा. बरोबर आहे. समचलनामध्ये पाहिलं की जर समजा पेनांची संख्या वाढवली तर त्याची किंमत पण वाढते आणि पेनाची संख्या कमी केली की किंमत पण काय होणार आहे? कमी होणार आहे. आणि व्यस्त चलनामध्ये काय काय होतं पहा, नेमकं त्याच्या उलट होतं. बरोबर आहे. तर पहा आता इथं काय झालेलं आहे, 3 माणसे हे एक घर बांधण्यासाठी किती दिवस लागतात? 3 माणसांना 8 दिवस लागतात. हा, तर 6 दिवस जर समजा लागत असतील तर किती माणसे घर बांधण्यासाठी लागतील असं विचारलेलं आहे. म्हणजे पहा इथं जर घर बांधण्यासाठी माणसांची संख्या जर आपण वाढवली, घर बांधण्यासाठी माणसांची संख्या जर वाढवली तर घर काय होणार आहे? कमी दिवसामध्ये बांधून पूर्ण होणार आहे. बरोबर आहे. जर समजा इथं आपण जर माणसांची संख्या वाढवली तर घर कमी दिवसामध्ये बांधून होणार आहे. याचा अर्थ हे कसलं उदाहरण आहे? तर हे व्यस्त प्रमाणाचे उदाहरण आहे. आता या दोन बाबींचा आपण इथं गुणाकार करूयात. समजा माणसांना आपण x म्हटलं, दिवसांना आपण y म्हटलं. 3 गुणिले 8 किती येणार आहे? तर पहिलं 24 येणार आहे आणि दुसरं m गुणिले 6 किती येणार आहे? 6m. बरोबर आहे. आपण समचलन व्यस्त चलन शिकताना पाहिलेलं आहोत की त्या दोन्ही बाबींचा जो काही गुणाकार आहे शेवटचा, तो गुणाकार कसा येतो? तर फिक्स येतो, म्हणजे तो स्थिर येतो. गुणाकार कसा येतो? स्थिर असतो. बरोबर आहे. म्हणजे पहा आता 24 बरोबर काय होणार आहे इथं? मग 6m. मग आपल्याला m ची किंमत काढायची, म्हणून m बरोबर गुणाकारातला 6 इकडे झाले की भागाकारात 24 ला 6 ने भागलं की उत्तर किती येणार आहे? 4. म्हणजे ते घर बांधण्यासाठी 6 दिवसात बांधण्यासाठी किती माणसे लागणार आहेत? तर इथं 4 माणसे लागणार आहेत. लक्षात पहा, माणसांची संख्या वाढवली की दिवसांची संख्या आपोआप काय होते? कमी होते. आणि माणसांची संख्या कमी झाली की दिवसांची संख्या काय होते? वाढते. फक्त तुम्ही इथं लक्षात काय ठेवायचं, हा दोन्ही बाबींचा जो काही गुणाकार आहे तो गुणाकार कसा येतो? फिक्स येतो, म्हणजे स्थिर संख्या येते. आणि नंतर हे दोन्ही एकमेकांच्या समोर घ्यायचे, म्हणजे 24 बरोबर 6m, तर आपोआप आपल्याला तिथं माणसांची संख्या मिळालेली आहे. त्यानंतर 5 नंबरचं उदाहरण पहा. पुढील गुणोत्तराचे शतमानात रूपांतर करा. पहा, कशामध्ये रूपांतर करायचं आहे? शतमानात रूपांतर करायचं आहे. ठीक आहे. शतमानात रूपांतर करायचं आहे म्हणजे लक्षात ठेवायचं की त्याचा छेद किती यायला पाहिजे? 100 यायला पाहिजे. आलेल्या उत्तराचा त्या संख्येचा छेद किती येणं गरजेचं आहे? 100. शतमान म्हणजे किती? 100. हा, तर पहिलं उदाहरण पहा. 15/25 म्हणजे 15 भागिले 25. आता या गुणोत्तराचं आपल्याला शतमानात रूपांतर करायचं आहे. मी मगाशीच म्हटलं तुम्हाला, शतमानात रूपांतर करायचं म्हणजे छेद किती यायला हवा आहे? 100. मग आता इथं छेदामध्ये संख्या किती आहे? 25. 25 ला कितीने गुणल्यानंतर 100 येतं? तर 25 ला 4 ने गुणल्यानंतर काय येतं? 100. 25 चोक 100. आलं लक्षात? मग आता फक्त इथं छेदालाच गुणून चालणार आहे का? नाही. तर आपल्याला अंशाला पण गुणावं लागणार आहे, कारण त्या गुणोत्तराची जी काही किंमत आहे ती आपल्याला बदलायची नाहीये. बरोबर आहे. मग आता 25 ला 4 ने गुणलं की किती येणार आहे? 100. मग अंशाला पण त्याच्या 4 ने गुणलं. अंश आहे 15. मग 15 गुणिले 4 किती झाले? 15 चोक 60. म्हणजेच उत्तर किती आलं आपलं? 60%. आलं लक्षात? 60/100 म्हणजे 60%. म्हणजे हे शतमानात रूपांतरित झालेलं आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण पहा. 47/50 म्हणजे 47 भागिले 50. छेद किती आहे? 50. 50 ला कितीने गुणल्यानंतर 100 येतं? तर 50 ला 2 ने गुणल्यानंतर 100 येतं. आणि मग फक्त छेदाला गुणून चालणार आहे का? नाही, तर अंशाला पण गुणावं लागणार आहे. 47 गुणिले 2 भागिले 50 गुणिले 2. 47 गुणिले 2 उत्तर आलं 94 भागिले 100 म्हणजे 94%. त्यानंतर पुढचं बघा. 7/10. आता इथं छेद किती आहे? 10. 10 ला कितीने गुणल्यानंतर 100 येतं? तर 10 ला 10 नेच गुणल्यानंतर 100 येतं. म्हणून त्याच्या अंशाला आणि छेदाला कशाने गुणायचं? तर 10 ने गुणायचं. 7 गुणिले 10 भागिले 10 गुणिले 10. 10 7 70. 70 भागिले 100 म्हणजे 70%.
त्यानंतर आता पहा 546 भागिले 600. आता पहा, आता इथं ऑलरेडी 600 दिलेलं आहे. आपल्याला मात्र छेद किती पाहिजे आहे? 100 पाहिजे आहे. किती पाहिजे आहे? 100. याचा अर्थ इथं गुणून चालणार नाही, तर आपल्याला 600ला कितीने भागल्यानंतर 100 येतं लक्षात येतं आपल्या. तर 600ला 6 भागल्यानंतर 100 येतं. मग त्याच पद्धतीने अंशाला पण 6 भागायचं, छेदाला पण 6 भागायचं. म्हणजे अंश आहे 546 भागिले 6, छेद आहे 600 भागिले 6. पहा 546 ला जर 6 भागलं तर उत्तर आलं 91 आणि 600ला 6 भागलं उत्तर आलं 100. म्हणजे उत्तर शेवटी किती येणार आहे? 91 भागिले 100 म्हणजे 91%. आलं लक्षात? शतमानात कसं रूपांतर करायचं? परीक्षेला हमखास येणारा प्रश्न आहे. त्यानंतर पहा 7/16. आता 16ला किती छेद काय आहे? तर 16. आता 16ला कितीने गुणल्यानंतर 100 येतं? तर अशी कोणतीच संख्या नाही की 16ला कितीने गुणल्यानंतर 100 येतं. मग काय करायचं पहा, अगदी सिंपल आहे. आता त्याचा छेद किती घ्यायचा आहे आपल्याला? 100 तर आपल्याला छेद घ्यायला हवा, बरोबर आहे. पण मेन मूळ गुणोत्तराची आपल्याला किंमत बदलायची नाही. ठीक आहे. मग 7/16 तसंच लिहिलेलं आहे. पहा गुणिले किती केलेलं आहे? 100 आणि भागिले त्याचा छेद किती केलेला आहे? 100. आलं लक्षात? कारण हे भागाकारातले 100 इकडे गेले की कशात जाणार आहे? गुणाकारात. 100/1 म्हणजे इकडे आले काय होणार? 1/100 येणार आहे. म्हणजे 100ला 100 जाणार आहे. म्हणजे 7/16 आहे तशी ती किंमत राहणार आहे. काय केलं लक्षात आलं? 7/16 गुणिले 100 केलेला आहे आणि भागिले परत किती केलेला आहे? त्याचा छेद 100. म्हणजेच पहा काय झालं इथं, 7 गुणिले 100 म्हणजे दोघांचा गुणाकार किती आला इथं? 7 गुणिले 100 म्हणजे 700 आणि हे भागिले 16 आहे तसंच. ठीक आहे. 7 गुणिले 100 म्हणजे 700 आणि भागिले 16 आणि परत हे भागाकारातले हे 16 परत 100 आहे तसंच. आता 700ला 16ने भागायचं तर 16×64. 70 मधून 64 गेले किती राहणार आहे? 6 राहणार आहेत, बरोबर आहे. उतरून घेतले 0 म्हणजे किती झाले? 60 संख्या झाली. हा मग परत पहा कितीचा भाग लागेल? 16×32 16×48, बरोबर आहे. 3चा भाग लागणार आहे. 4चा भाग मोठा होईल म्हणजे 16×48. परत 48 64 मधनं गेलं तर या पद्धतीने हा भागाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे? 43.75 भागिले 100 म्हणजे 43.75 काय झाले? टक्के. ठीक आहे. किंवा तुम्हाला जर इथं डायरेक्ट 16ने भाग नसेल लावता येत तर तुम्ही 2-2नी जरी भाग लावला तरी चालू शकेल किंवा 4नी जरी भाग लावला तरी चालेल. 2नी भाग लावला समजा 2×8 = 16, मग 700च्या निम्म होणारे 350. परत 2नी भाग लावत बसा. मग या पद्धतीने जरी केलं तरी चालेल किंवा 16चा पाढा आता तुम्हाला यायलाच पाहिजे, 9वीत गेलाय म्हटल्यानंतर 16नी जर डायरेक्ट तुम्ही भागलं तर उत्तर येणार आहे 43.75 आणि हे छेदातले 100 आहे तसंच. म्हणजे किती आलं? 43.75% एवढं गुणोत्तर हे आलेलं आहे. त्यानंतर आता 6वं गणित पहा. आबा आणि तिची आई यांच्या वयांचे गुणोत्तर 2:5 आहे. आबाच्या जन्माच्या वेळी तिच्या आईचे वय 27 वर्ष होते. तर आबा आणि तिची आई यांची आजची वये काढा. पहा समजा आपल्याला एक गुणोत्तर दिलेलं आहे, दोघींच्या वयांचे गुणोत्तर दिलेलं आहे. किती दिले? 2:5. म्हणून मग काय करायचं? पहिल्यांदा वयांच्या गुणोत्तराची समानपट x मानली. काय मानली? गुणोत्तरांची समानपट x मानली. मग आबाचे आजचे वय काय होणार आहे पहा. आबा आणि तिच्या आईचे यांच्या वयांचे गुणोत्तर 2:5. याचा अर्थ आबाचं 2 आणि आईचं 5, बरोबर आहे. म्हणजे आबाचं आजचे वय किती होणार आहे? समानपट मांडले की 2x होणार आहे आणि तिच्या आईचं वय किती होणार आहे? 5x होणार आहे. आलं लक्षात? त्यानंतर पाहता आबाच्या जन्माच्या वेळी आईचे वय किती होते? 27 वर्ष होते. आईचे वय 27 वर्ष होते. म्हणजेच पहा 5x - 2x. आता हे निश्चितच आईचे वय मोठे असणार आहे. म्हणजे 5x मधून जर 2x गेले तर 5x - 2x वर्षापूर्वी आईचे वय किती होते? 27 वर्ष. कारण ही आजची वय दिलेत ना. मग आईच्या आजच्या वयातनं जर आबाचे जर आजचे वय जर वजा केले आपण तर आईचे काय येणार आहे? आईचे आबाच्या जन्माच्या वेळेचे आईचे वय येणार आहे. म्हणजे 5x - 2x बरोबर काय असणार आहे? 27. हे एक आपलं समीकरण मिळालेलं आहे. मग 5x मधून 2x गेले किती राहिले? तर 3x. 3x बरोबर 27. गुणाकारातलं 3 इकडे आले की भागाकारात म्हणजे x बरोबर उत्तर आले 9.
आता आबाचे आजचे वय किती आहे इथं 2x आहे, मग x ची किंमत फक्त इथं ठेवलेली आहे आपण 9, 2 गुणिले 9 म्हणजे किती झाली 18 वर्ष. त्याचप्रमाणे आईचे वय 5x आहे, x ची किंमत 9 ठेवली म्हणजे 9 किती झाले तर 45 वर्ष. म्हणजे आबाचे आजचे वय आहे 18 वर्ष आणि आबाच्या आईचे आजचे वय किती आहे तर 45 वर्ष एवढे वय आहे. ठीक आहे. तर व्यवस्थित परत व्हिडिओ पहा आणि व्यवस्थितपणे उदाहरणांचा अभ्यास करा.